आष्टी तालुक्यातील 107 ग्रामपंचायतसाठी निवडणूक प्रशासन सज्ज, सर्व कर्मचारी झाले मतदान केंद्रावर रवाना। तहसीलदार विनोद गुंडमवार यांची माहिती। आष्टी तालुक्यामध्ये 18 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया होणार आहे। एकूण तालुक्यातील 107 ग्रामपंचायतसाठी ही निवडणूक प्रक्रिया होत आहे। त्यासाठी आष्टी तालुक्यातील पोलिसांसहित जवळपास 1700 कर्मचारी या निवडणूक कामासाठी सज्ज करण्यात आले असून प्रत्येक गावातील मतदान केंद्रावर या अधिकारी कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आली, अशी माहिती तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी विनोद गुंडमवार यांनी माध्यमांशी बोलताना आष्टी येथील शासकीय ITI येथे माहिती दिली आहे। त्यांनी सांगितलं की एकूण 42 रूटवर हे सर्व प्रक्रिया असणार आहे। त्यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी पोलीस प्रशासन सज्ज झाला असून सर्व तालुक्यातील नागरिकांनी हे मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडावी, असेही आवाहन त्यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे। आपण बघू शकता की सर्व गाड्यांना नारळ फोडून या प्रसंगी रवाना करण्यात आल्याचं हे वास्तव दृश्य। या प्रसंगी काय म्हणाले तहसीलदार पाहूया सविस्तर। तालुक्यातील 109 ग्रामपंचायतपैकी 107 ग्रामपंचायतच्या निवडणूक प्रक्रिया 18 तारखेला पार पडत आहे। आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार आष्टीचे आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया। कशा पद्धतीने ही निवडणूक प्रक्रिया असणार आहे, किती अधिकारी कर्मचारी काय सांगा? आष्टी तालुक्यामध्ये माहे ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये मुदत संपणाऱ्या 109 ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम होता। त्यापैकी 2 ग्रामपंचायत जामगाव आणि हाकेवाडी या बिनविरोध निघालेल्या आहेत। एकूण 107 ग्रामपंचायतसाठी या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती होणार आहे। त्यासाठी 1600 ते 1700 पोलीस कर्मचारी धरून निवडणूक कामासाठी प्रत्यक्ष नियुक्त केलेले आहे। आज प्रत्येक मतदान केंद्रासाठी साहित्य वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। सर्वांनी साहित्य या ठिकाणी स्वीकारलेलं आहे। एकूण 42 रूट मार्फत सर्व 356 मतदान केंद्राचे मतदान पथक आपापल्या मतदान केंद्रावर जातील आणि मतदान प्रक्रिया जी आहे ते पूर्ण करतील आणि पार पाडतील। एकूण शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी काय उपाययोजना, पोलिसांचा कसा बंदोबस्त आहे? आपल्याकडे एकूण 36 मतदान केंद्र हे आपण संवेदनशील म्हणून दाखवलेले आहेत। 6 ग्रामपंचायत 36 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून आपण दाखवलेले आहेत। त्या ठिकाणी CRPF असेल, SRPF असेल यांचा चोख बंदोबस्त राहणार आहे। प्रत्येक मतदान केंद्रावर या ठिकाणी बंदोबस्त राहणार आहे। या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी असतील, अंबोरा API असतील, PI असतील, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी आणि महसूल डिपार्टमेंट हे दक्ष आहे। सर्व इलेक्शन प्रक्रिया निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडण्यासाठी महसूल विभाग व पोलीस विभाग हे सज्ज आहे। एकंदरीत आपण पाहिले की आष्टी तालुक्यातील सर्व यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा मतदानासाठी सज्ज असल्याचं तहसीलदार यांनी सांगितले। अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड। अशा पद्धतीने निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे।